नमस्कार. स्वादिष्ट मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भेंडीची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे मी भेंडीची रस्सा भाजी बनवण्यासाठी 1/2 किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून असे 1 ते 1.5 इंचाचे तुकडे करून घेतलेत आणि त्या तुकड्यांना एक एक चीर दिली, कारण आतमध्ये खिडकी वगैरे नाही हे बघण्यासाठी. तर हे 1/2 किलो भेंडी आणि एक मध्यम आकाराची शिमला मिरची बिया काढून तिचे पण असे लांब तुकडे करून घेतले. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. सर्वात आधी आपण भेंडी भाजून घेऊया. त्याच्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आणि 2 चमचे तेल टाकायचे. तर तेल छान गरम झालंय, आपण ही भेंडी भाजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता ही भेंडी छान अशी गुलाबी भाजून झालेली आहे. तर आपण ही भेंडी काढून घेऊया. आणि आता याच कढईत आपण ही शिमला मिरची थोडी भाजून घेऊ. ही शिमला मिरची पण भाजून झालेली आहे, ती पण आपण काढून घेऊया. तर त्याच कढईत आपण 1 चमचा तेल टाकूया. तर तेल गरम झालंय, तर आपण 1/2 चमचा मोहरी टाकूया. 1/2 चमचा जिरे, अर्धा चमचा उडदाची डाळ आणि या 2 ही छोट्या बोर मिरच्या मी 2 घेतल्या, त्या टाकते फोडणी. उडदाची डाळ छान गुलाबी झाली की आपण याच्यात कढीपत्ता टाकूया. तर इथे मी 1 कांदा बारीक चिरून घेतलाय, तो टाकूया. आता कांदा छान लाल होईपर्यंत आपण परतून घेऊ. कांदा थोडा परतून झाला म्हणजे इथे 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घेतली, ते टाकू. आता इथे आपण एक पेस्ट बनवणार आहोत. तर त्यासाठी मी किसलेलं खोबरं 3 चमचे घेतलंय, ते मिक्सरच्या भांड्यात टाकूया. आणि भाजून वाटलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे तो 2 चमचे आहे, तो टाकूया. आणि थोडंसं पाणी टाकून आपण याची मिक्सरला पेस्ट बनवून घेऊ. कांदा छान लाल झालेला आहे, आपण याच्यात 1 छोटा टोमॅटो कापून घेतलाय बारीक, तो टाकूया. आता टोमॅटो छान नरम झाला. आता याच्यात आपण मसाले टाकू. 1 छोटा 1/2 चमचा हळद आणि हे 1 चमचा तिखट आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकता. इथे मी अर्धा छोटा चमचा पावभाजी मसाला घेतलाय. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला पण टाकू शकता. हे मसाले आपण परतूया थोडेसे. आता याच्यात आपण ही खोबरं आणि शेंगदाणे वाटलेले ही पेस्ट टाकूया.
तर इथे मी 2 चमचे, हे मोठे 2 चमचे दही घेतलंय. हे हलकसं आपण फेटून याच्यात टाकूया मसाले. छान मिक्स करून घेऊया. आता हे छान मसाला आपण भाजून घेऊया. आता इथे मसाला छान परतून झालेला आहे आणि मसाल्याला तेल पण सुटायला लागलं. छान भाजला गेला. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यात अर्धा ग्लास पाणी टाकून ते भांडं धुवून घेतलं. ते पाणी आपण टाकूया. इथे चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि मंद मंद गॅस करून आपण झाकण ठेवून हा रस्सा छान 5 मिनिटं उकळून देऊया. आता हा भेंडीचा रस्सा 5 ते 6 मिनिटं छान उकळलाय. बघू आपण. आता याच्यात आपण तळलेली भेंडी टाकू. आणि शिमला मिरची पण टाकू. मिक्स करून परत आपण 5 मिनिटं हे झाकून मंद गॅसवर शिजून देऊया. 5 ते 7 मिनिटं झालेली आहे आणि भेंडी शिजली का बघू आपण. छान रस्सा आणि भेंडी पण शिजलेली दिसते. याच्यात आपण वरून थोडी कोथिंबीर टाकू बारीक चिरलेली. मिक्स करूया. भेंडी छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर इथे आपली भेंडीची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे आणि ही भाजी तुम्ही चपाती बरोबर भाकरी बरोबर खाऊ शकता. छान चवीला छान लागते भेंडीची रस्सा भाजी. आणि कशी वाटली ते करून बघा आणि स्वादिष्ट मराठी रेसिपीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.